Good morning, good afternoon, or very good evening to all the students studying in Standard 8th. Welcome in Semi-English Science series by My Online English Class, your own YouTube channel. If you have not subscribed our YouTube channel yet, then kindly subscribe for all the future videos and join our Telegram group as well. So in this video, we are going to talk about our next chapter, that is chapter number 3, Force and Pressure. Force and Pressure हा जो आपला तिसरा धडा आहे इयत्ता 8वीचे शास्त्र या विषयामधला, तो आपण आज या ठिकाणी पूर्ण पाहणार आहोत. Now, before moving forward, let us see what is a force. मागच्या इयत्तेमध्ये आपण फोर्स म्हणजे काय हे पाहिलं आहे. So force is a pull or push experienced by any object. या चित्रांमध्ये आपल्याला काही एक्झाम्पल्स दिसत आहे. A man is pushing the car, a boy is pulling the dog, and the another boy is kicking a football. तर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे फोर्स ऍक्ट केलेला आपल्याला दिसतोय. This man is applying force on the car. This boy is pulling the dog, so it means that the boy is also applying the force, and this boy has kicked the ball. It means that this boy has also applied force. तर आपल्याला या ठिकाणी दोन प्रकारचे फोर्सेस पाहायला मिळतात, कॉन्टॅक्ट अँड नॉन कॉन्टॅक्ट फोर्सेस. तर या ठिकाणी हे जे तीन चित्र आहे याच्यातले जे फोर्सेस आहेत, दीज आर कॉन्टॅक्ट फोर्सेस. कॉन्टॅक्ट फोर्सेस आर दोज फोर्सेस इन विच टू थिंग्स आर two things come together, or they are close, or they are touched by each other. या ठिकाणी आपल्याला दिसते की हे दोन माणूस आणि कार, किंवा हा मुलगा आणि डॉग, किंवा हा मुलगा आणि या ठिकाणी फुटबॉल आहे, यांच्यामध्ये टच झालेला आहे, कॉन्टॅक्ट झालेला आहे. सो दीज आर कॉन्टॅक्ट फोर्सेस. ऑन द अदर हँड याच्या विरुद्ध आहे नॉन कॉन्टॅक्ट फोर्सेस. या ठिकाणी पहा, there is a one magnet, and the magnet has attracted pins. There is a comb, and this comb has attracted some scraps of paper. Then the coconut is falling towards on the ground. It means that the ground has attracted this coconut. आता या ठिकाणी मॅग्नेटच्या जवळ आपण पिन्स नेल्या तरी आपल्याला त्या मॅग्नेटिक फोर्समुळे काय होतं, त्या पिन्स मॅग्नेटकडे अट्रॅक्ट होतात. कुठलाही कॉन्टॅक्ट नसला तरी सुद्धा काय होतं, ते अट्रॅक्शन होतं, तो फोर्स अप्लाय होतो. त्यानंतर आपल्याला माहिती इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स. कंगव्यामध्ये आपण जर कंगवा आपल्या केसांना घासला तर त्याच्यामध्ये इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स तयार होतो, आणि तो फोर्स काय करतो, ह्या पेपर्सला, स्क्रॅप्स ऑफ पेपर्स म्हणजे पेपरच्या तुकड्याला काय करतो, अट्रॅक्ट करून घेतो. किंवा दिस इज अर्थ, अँड वी ऑल नो दॅट अर्थ हॅज द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. पृथ्वी काय करत असते, सगळ्या वस्तू ग्रॅव्हिटेशनल फोर्सने तिच्याकडे आकर्षित करून घेत असते. सो दिस कोकोनट इज गोइंग टू द अर्थ. देर इज नो कॉन्टॅक्ट बिटवीन अर्थ अँड द कोकोनट दॅट इज ऑन द ट्री. झाडावर असलेला नारळ आणि अर्थ यांचा कोणताही कॉन्टॅक्ट नाहीये. मात्र नारळ जेव्हा पडतो त्यावेळेला तो डायरेक्ट जमिनीकडे येतो, बिकॉज देर इज अ ग्रॅव्हिटेशनल फोर्स, बट देर इज नो कॉन्टॅक्ट, डायरेक्ट कॉन्टॅक्ट बिटवीन टू ऑब्जेक्ट. सो दिस इज नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. these are contact forces and these are non contact forces. हे आपल्याला याच्यावरनं समजतंय. So next thing we are going to see is the muscular force, and one more example of contact force is the muscular force. आता या ठिकाणी the boy is pulling the dog, or the man is pushing the car. These are all examples of muscular force. So lifting, pushing, pulling, these are all examples of contact force. And whereas as we discussed, magnetic force, gravitational force, electrostatic force, these are non-contact force. One more example of contact force is frictional force. Frictional force आपल्या सगळ्यांना माहिती आहे, because when we walk on a road, normal road, आपण ज्या वेळेला नॉर्मल रोड वरती चालतो आपल्याला व्यवस्थित चालता येते, because there is a friction, proper friction between our sandals or our chappals or our shoes and the earth or the road. पण ज्या वेळेला तो रोड मडी होतो, स्लिपरी होतो, त्यावेळेला आपल्याला व्यवस्थित चालता येत नाही, because the frictional force is reduced. किंवा आपण एखाद्या तुम्ही बॉल मारला, क्रिकेटमध्ये असलेला बॉल मारला किंवा फुटबॉल मारला, तर ठराविक अंतरावर जाऊन तो काय करतो, थांबतो. दॅट इज बिकॉज ऑफ द फ्रिक्शनल फोर्स. पृथ्वी, ग्राउंड आणि बॉल यांच्यामध्ये जे फ्रिक्शन होत असतं, त्या फोर्समुळे तो बॉल काही वेळानंतर जाऊन थांबतो. सो दिस फ्रिक्शनल फोर्स इज व्हेरी इम्पॉर्टंट. इफ देअर वॉज नो फ्रिक्शन फोर्स, then we wouldn't have been
एबल टू वॉक प्रॉपरली. जर फ्रिक्शनल फोर्स नसता तर आपल्याला व्यवस्थित चालता आलं नसतं, कारण आपण घसरलो असतो. किंवा गाड्या ज्या असतात, आपण जर मोटरसायकल किंवा कारचे टायर्स पाहिले तर त्याला टेक्स्चर असतं. का असतं? जस्ट टू इन्क्रीज द फ्रिक्शनल फोर्स. त्याच्यामुळे फ्रिक्शनल फोर्स वाढतो आणि आपली गाडी स्लिप होत नाही. All the objects in motion have a frictional force acting on them, which is acting in the direction opposite to the direction of motion. आपल्या प्रत्येक म्हणजे मुव्हिंग ऑब्जेक्ट, म्हणजे आपण चालत असू किंवा गाडी चालू असेल, सायकल चालू असेल किंवा बॉल जात असेल, तर प्रत्येक मुव्हिंग ऑब्जेक्ट वरती एक फ्रिक्शनल फोर्स असतो, अँड दॅट फ्रिक्शनल फोर्स इज ऍक्टिंग ऑन द ऍट डिरेक्शन अपोजिट टू द मोशन. म्हणजे समजा आपला बॉल या ठिकाणी, आता हा बॉल आहे आणि तो या या दिशेने चाललाय, तर फ्रिक्शनल फोर्स जो असतो तो अपोजिट डिरेक्शनने काय करत असतो, त्याच्यावरती काम करत असतो. आता फ्रिक्शनल फोर्स हा फक्त ग्राउंडचाच असतो असं नाही, तर आपण ज्या वेळेला जोराचा वारा असतो तो सुद्धा फ्रिक्शनल फोर्स आपल्याला थांबवू शकतो किंवा आपल्यासाठी काय असतो, महत्वाचा असतो. सो दॅट वॉज अबाउट द फ्रिक्शनल फोर्स. नाव नॉन कॉन्टॅक्ट फोर्सचं या ठिकाणी एक एक्झाम्पल दिलेलं आहे. देर इज वन स्मॉल ऍक्टिव्हिटी दॅट वी कॅन डू ॲट होम ऑल्सो. 2 एम्प्टी बॉटल्स घ्यायच्या आहेत, त्याची तोंड बंद करायची झाकणाने आणि त्याच्यावरती 2 मॅग्नेट्स ठेवायचे आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मॅग्नेट्स हॅव 2 पोल्स, साऊथ अँड नॉर्थ. आणि आपल्याला हे सुद्धा माहिती आहे, देर इज अट्रॅक्शन बिटवीन अपोजिट पोल्स. म्हणजे साऊथ आणि नॉर्थ पोल असतील तर त्यांच्यामध्ये अट्रॅक्शन असतं, आणि सेम पोल्स असतील म्हणजे साऊथ साऊथ असेल किंवा नॉर्थ नॉर्थ असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला रिपल्शन झालेलं जाणवतं. आता या डायग्राम मध्ये, या पर्टिक्युलर सिच्युएशन मध्ये आपल्याला दिसतंय की या ठिकाणी नॉर्थ पोल आहे आणि या ठिकाणी साऊथ पोल आहे. सो दीज आर अपोजिट पोल्स. सो देर दूज बॉटल्स विल कम टुगेदर. ह्या 2 बॉटल्स काय होतील, जवळ येतील. पण जर आपण इथे अपोजिट, इथे जो फोर्स मॅग्नेटचा पोल आहे तोच पोल जर आपण इथे ठेवला किंवा आपण या बॉटलची डिरेक्शन अशी चेंज केली तर काय होणार आहे, या 2 बॉटल्स जवळ येण्याच्या ऐवजी लांब जाणार आहे. बिकॉज वी ऑल नो दॅट देर इज रिपल्शन बिटवीन लाईक पोल्स ऑफ मॅग्नेट. आता या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की देर इज नो कॉन्टॅक्ट बिटवीन दी 2 बॉटल्स. या 2 बॉटल्स मध्ये कोणताही कॉन्टॅक्ट नाहीये. देन ऑल्सो द मॅग्नेटिक फोर्स वर्क्स. सो दिस इज एक्झाम्पल ऑफ नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. Now we are going to see next balanced and unbalanced force. आता ही डायग्राम आपण पाहू शकतो, किंवा आपण दुकानामध्ये जर गेलो और इफ यू गो टू बाय सम व्हेजिटेबल्स, फ्रुट्स, आपल्याला माहिती आहे अशा प्रकारचे तराजू असतो. एका बाजूला वजन ठेवलेलं असतं आणि दुसऱ्या बाजूला फ्रुट्स किंवा व्हेजिटेबल्स टाकले जातात. जर दोन्हीकडचे फोर्स सारखाच असेल किंवा दोन्हीकडे वजन सारखंच असेल तर दोन्ही पारडे काय होतात, एका बॅलन्स लेवलला येतात. पण जर तसं नसेल तर काय होतं, खालीवर होऊ शकतं. दॅट इज बिकॉज ऑफ इक्वल or unequal or balanced or unbalanced forces. जर फोर्सेस बॅलन्स्ड असतील तर कुठलीही मुवमेंट होणार नाही. आता या पर्टिक्युलर केसमध्ये पहा, जर इथलं वजन वाढवलं तर हे पारडं खाली जाणार आहे, किंवा इकडचं वजन वाढवलं तर हे पारडं काय होणार आहे, खाली जाणार आहे. अँड इफ इट इज बॅलन्स्ड तर कुठलीही मुवमेंट आपल्याला जाणवणार नाही. When unequal forces are applied to the box on the two sides, an unbalanced force acts on the box, resulting in imparting motion to the box. टग ऑफ वॉर आपण सगळ्यांनी खेळलेलो आहोत. जर टग ऑफ वॉर मध्ये समजा ही टीम ए आहे आणि ही टीम बी आहे, दोन्ही टीम्स जर समतुल्य असतील तर ही जी काही हे टग ऑफ वॉर आहे ते मॅच कोणी जिंकत नाही. ह्या लाईनलाच इकडे तिकडे हलत नाही. पण ए कडे समजा एक गडी आपण वाढवला, एकडे जर आपण एक गडी वाढवला तर काय होईल, हे जिंकतील, किंवा ही रोप जो आहे, ही दोरी आहे ती या बाजूला सरकेल. किंवा इकडे जर आपण गडी वाढवला, इकडे 2 गडी वाढवले तर काय होणार आहे, ही दोरी या बाजूला सरकेल. मग जोपर्यंत बॅलन्स्ड फोर्स असतो तोपर्यंत कोणी जिंकत नाही. ज्या वेळेला फोर्स अनबॅलन्स होतो त्यावेळेला एक टीम हरते आणि एक टीम जिंकते. बिकॉज we know that if force has increased then the motion is done or motion takes place according to that force. म्हणजे ज्या बाजूला फोर्स ऍक्ट केलेला असतो त्या बाजूला काय होते, मोशन घडून येते. Now we will see 3 facts about force. If several forces are applied on an object in the same direction, a force equal to their addition acts on that force. समजा एखाद्या या ठिकाणी पोतं आहे आणि
4-5 लोक त्या पोत्याला ढकलतायत, तर मग किती फोर्स ऍक्ट होणार आहे त्याच्यावरती? द फोर्स इक्वल टू द ऍडिशन ऑफ ऑल द फोर्सेस. सगळ्यांचे जे फोर्स आहेत त्याचे ऍडिशन इतका फोर्स काय होणार आहे त्याच्यावरती ऍक्ट होणार आहे. इफ टू फोर्सेस are applied on one object in directions opposite to each other, a force equal to their difference acts on the object. म्हणजे समजा या ठिकाणी एखादं दगड आहे, इकडनं सुद्धा तेवढाच एक माणूस ढकलतोय, इकडनं सुद्धा एक तेवढ्याच ताकदीचा माणूस ढकलतोय. दोघांची ताकद सारखीच आहे किंवा दोघांचा फोर्स सारखाच आहे. मग किती फोर्स ऍक्ट होणार आहे याच्यावरती? इक्वल टू द डिफरन्स बिटवीन टू. फॉर एक्झाम्पल इकडनं 10 होतोय, इकडनं पण 10 होतोय, तर याच्यावरती 0 फोर्स काय होणार आहे ऍक्ट होणार आहे. म्हणजे हा दगड हलणार नाही. तेच इकडे इकडचा फोर्स आपण जर कमी केला, इकडे आपण जर 9 फोर्स ठेवला, इकडे 10, इकडे 9, तर याच्यावरती एक फोर्स काय होणार आहे ऍक्ट होणार आहे. मग हा दगड थोडासा या बाजूला सरकेल. ओके. देन नेक्स्ट, a force is expressed in magnitude and direction. Force is a vector quantity. आपल्याला माहिती आहे दोन क्वांटिटी आहे, वेक्टर अँड स्केलर. त्यातली फोर्स ही वेक्टर क्वांटिटी आहे बिकॉज फोर्स इज एक्सप्रेस्ड इन मॅग्नेट्यूड अँड डिरेक्शन. फोर्स ज्यावेळेला आपण कॅल्क्युलेट करतो किंवा सांगतो त्यावेळेला डिरेक्शन सुद्धा खूप महत्वाची आहे. बिकॉज वेन अ फोर्स इज अप्लाइड ऑन अ स्टेशनरी ऑब्जेक्ट इट मूव्स, इट्स स्पीड अँड डिरेक्शन चेंजेस. स्टेशनरी म्हणजे एका जागेवरती स्थिर ऑब्जेक्ट आहे त्याच्यावर आपण फोर्स अप्लाय केला, समजा एखादा दगडाने किंवा एखादा बॉल आहे तो तुम्ही मारला पायाने, तर काय काय चेंज होतं? इट मूव्स, इट विल मूव्ह फ्रॉम वन प्लेस टू अनदर अँड इट्स स्पीड अँड डिरेक्शन विल ऑल्सो चेंज. एखादा स्टेशनरी ऑब्जेक्ट वरती तुम्ही ज्या वेळेला फोर्स अप्लाय करता, देन इट मूव्स अँड इट्स स्पीड अँड डिरेक्शन चेंज. देन जर आपल्याला बॉल मारलेला आहे तो थांबवायचा आहे, इफ वी हॅव टू स्टॉप द स्टेशनरी ऑब्जेक्ट ऑर द ऑब्जेक्ट इन मोशन, देन ऑल्सो वी हॅव टू अप्लाय सम फोर्स. आपल्याला एखादं धावतं ऑब्जेक्ट आहे त्याला थांबवायचं असेल तर आपल्याला काय करावं लागतो? फोर्स अप्लाय करावा लागतो. उदाहरणार्थ एखाद्याने बॅटने जर बॉल उंच भिरकावला, तर आपल्याला तो बॉल ज्या वेळेला कॅच करायचा असतो त्यावेळेला आपल्या हाताला लागतं, कारण की त्या बॉलचं जे स्पीड असतं ते आपल्याला थांबवायचं असतं. देन वी हॅव टू अप्लाय सम फोर्स. अगदी सहजासहजी तुम्हाला तो बॉल कॅच करता येत नाही. नेक्स्ट, अन ऑब्जेक्ट कॅन चेंज इट्स शेप ड्यू टू फोर्स. आपण ज्या वेळेला पीठ मळतो, हे एक सिंपल उदाहरण आहे, किंवा फुगवलेला फुगा आहे, इफ वी अप्लाय द फोर्स इट चेंजेस इट्स शेप. किंवा तुम्ही इफ यू आर नीडिंग अ डो, म्हणजे पीठ मळताय त्यावेळेला तुम्ही त्याला फोर्स अप्लाय केला, किंवा चिखल तुम्ही खेळत असता, वेन यू अप्लाय फोर्स इट चेंजेस इट्स शेप. त्याचा शेप सुद्धा काय होतो? चेंज होतो. नाउ वी आर गोइंग टू सी द नेक्स्ट टर्म, दॅट इज इनर्शिया. If we do not move a stone, it will be there forever. आपण एखादा दगड जर हलवलाच नाही तर तो दगड कितीही दिवस त्या ठिकाणी राहू शकतो. That is called as inertia. What is inertia? A tendency of an object to remain in its existing state is called as its inertia. हे फक्त सजीव निर्जीव वस्तूंबद्दल बरोबर लागू होऊ शकतं, बिकॉज ऑल लिव्हिंग थिंग्स मूव्ह. आपण सगळे काय करतो? हलतो, एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी आपल्याला जावं लागतं. आपण एका ठिकाणी बसून राहिलो देन तर आपले जे काही बॉडीली फंक्शन्स आहेत ते सगळे काय होतील? डिस्टर्ब होतील. बट if there is any non-living thing and if you do not move that thing, it will be there in that existing state forever. जर तुम्ही त्याला हलवलं नाही तर नेहमीसाठी तो त्या ठिकाणी राहू शकतो. This tendency of an object to remain in its existing state is called its inertia. मग inertia तीन प्रकारचा आहे. There are three types of inertia. First is inertia of the state of rest. An object in the state of rest cannot change its state of the rest due to its inherent property. This property is called as inertia of the state of the rest. Means if stone is placed there at one place, it will not move unless and until it is moved by someone else. दुसरं कोणीतरी हलल्यापर्यंत तो दगड कधीही तिथनं हलणार nahi. That is called as inertia of the state of the rest. Now we are going to see next type, that is inertia of motion. This is the inherent property of an object due to which its state of motion cannot change. That is called as its inertia of motion. म्हणजे समजा आपला इलेक्ट्रिक फॅन आहे तो, किंवा गाडीचं चाक आहे,
सायकलचं चाक आहे. तुम्हाला कधी कधी सवय असते की गाडी सायकल 2 स्टँडवर लावायची, डबल स्टँडवर लावायची आणि त्याचं चाक फिरवायचं. जर तुम्ही फिरवायचं बंद केलं किंवा फॅन जर आहे, तुम्ही तुम्ही त्याचं बटन जरी बंद केलं चालू फॅनचं, तरी थोड्या वेळाकरता काय होत राहतो, तो फिरत राहतो. इट इट बी इन द मोशन दॅट वॉज देअर. इट रिमेन्स इन द मोशन विच इज देअर प्रिव्हियसली. त्याची जी काही मोशन आहे त्या मोशन मध्येच तो राहतो. दॅट इज कॉल्ड ॲज इनर्शिया ऑफ मोशन. किंवा आपण बघूया की घाटामध्ये असताना अचानक घाट जर सुरू झाला किंवा आपण गाडीमध्ये बसलेलो आहोत बसमध्ये आणि गाडीने अचानक जर वळण घेतलं तर आपण थोडं एका बाजूला कलतो. बिकॉज आपली जी मोशन आहे, फॉर एक्झाम्पल वी आर ट्रॅव्हलिंग इन दिस डिरेक्शन आणि अचानक गाडीने या बाजूला वळण घेतलं तर आपण आपले थोडंसं या बाजूला, ज्यावेळेला गाडी इकडे टर्न घेत असते त्यावेळेला आपण थोडं या बाजूला फेकले जातो. बिकॉज दॅट आपले मोशन इज इन दिस डिरेक्शन आणि अचानक गाडीची दिशा बदलली तरी आपलं बॉडी जी आहे आपली, ती याच मोशन मध्ये राहण्याचं पसंत करते. दॅट इज कॉल्ड ॲज इनर्शिया ऑफ मोशन. देन directional inertia, the inherent property of an object due to which the object cannot change the direction of its motion is called as directional inertia. आत्ताच आपण जर जे एक्झाम्पल घेतलं ते सुद्धा एक्झाम्पल आपल्याला डिरेक्शनल इनर्शिया मध्ये सांगू शकतो की जर आपण गाडीने दिशा बदलली तरी आपण थोडंसं त्या दिशेला फेकले जातो. आणि इनर्शिया ऑफ मोशन आपण अजून एक एक्झाम्पल या ठिकाणी सांगतो पॅसेंजर्सचं. ज्यावेळेला आपली गाडी चाललेली असते किंवा आपण मोटरसायकलवर असतो आणि अचानक आपण थांबतो, त्या ठिकाणी आपण थोडंसं पुढे फेकले जातो. दॅट इज द एक्झाम्पल ऑफ इनर्शिया ऑफ मोशन. So these three types are there of inertia: inertia of the state of rest, inertia of motion, and inertia or directional inertia. आता आपण पुढे पाहणार आहोत प्रेशर. व्हॉट इज प्रेशर? आपण गाडीमध्ये गाडीच्या टायर्समध्ये हवा भरतो किंवा तुम्ही फुग्यांमध्ये हवा भरता, तर त्यावेळेला तुम्हाला जाणवतं की जेवढी जास्त हवा आत जाईल तेवढं काय करतात, काय होतं, प्रेशर वाढत जातं. आणि इफ यू गो ऑन blowing the air into balloon, at some point it will burst. काय होईल, तो फुटून जाईल, कारण की त्याच्यामध्ये जे प्रेशर आहे ते त्या रबरला किंवा तो जो फुगा आहे रबराचा बनलेला त्याला पेलवणार नाही आणि तो फुटून जाईल. किंवा आपण एक्झाम्पल बघतो की उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये टायरमध्ये आपण जेव्हा हवा भरतो त्यावेळेला कधी कधी उन्हामुळे ते टायर मधली हवा तापते आणि टायर फुटतात, कारण प्रेशर इन्क्रीजेस. मग फुग्यामध्ये तुम्हाला हवा भरायची आहे, तर जेवढं जास्त फोर्स तुम्ही अप्लाय कराल, जेवढं जास्त फोर्सने तुम्ही हवा भराल तेवढं काय होणार आहे, जास्त हवा जाणार आहे आणि प्रेशर काय होणार आहे, वाढणार आहे. सो देअर इज रिलेशन बिटवीन फोर्स अँड प्रेशर. जेवढ्या फोर्सने तुम्ही पंप माराल तेवढं प्रेशरने काय होणार आहे, हवा त्या टायरमध्ये भरली जाणार आहे. सो देअर इज रिलेशन बिटवीन फोर्स अँड प्रेशर. सो पाहूया आपण फोर्स आणि प्रेशरचं रिलेशन काय आहे. द फोर्स exerted perpendicularly on a unit area is called pressure. A force, the force exerted perpendicularly on a unit area is called pressure. समजा या ठिकाणी हा एरिया आहे आणि परपेंडिक्युलरली, सध्या आपण फक्त परपेंडिक्युलर म्हणजे काटकोणामध्ये जो फोर्स अप्लाय केला जातो दॅट इज कॉल्ड ॲज प्रेशर. सो देर इज वन फॉर्म्युला फॉर प्रेशर. प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन area on which the force is applied. This is the formula for pressure. Force upon area on which the force is applied. Now we will see unit of pressure. आपल्याला जर प्रेशर मोजायचं असेल तर कोणतं युनिट वापरलं जातं? The SI unit of pressure is Newton and the symbol is N. Area is measured in meter square. Therefore, the SI unit of pressure is Newton per meter square. It is also known as Pascal, that is written in capital P and small a. In atmospheric science, the unit for pressure is bar. 1 bar is equal to 10 raised to 5 Pascal. Pressure is a scalar quantity. It is not a vector quantity like force, but it is a scalar quantity. If area increases, pressure reduces for the same force, and if the area decreases, the pressure increases for the same force. For example, आपल्याला समजा
असा एखादा खेळा दिलाय की ज्याला टोक नाहीये आणि वरून तुम्ही कितीही ठोकलत तरी तो खेळा फारसा आत जाणार नाही, बिकॉज द एरिया इज मोर. एरिया जास्त असेल तर प्रेशर काय होतं, कमी होतं. पण याच्या उलट जर तुम्हाला असा एखादा खेळा दिला की तो खूप पॉइंटेड आहे, काय होणार आहे, एरिया हा जो समोरचा एरिया आहे दॅट एरिया डिक्रीजेस, अँड इफ एरिया डिक्रीजेस द प्रेशर इन्क्रीजेस. म्हणजे तो खेळा पटकन काय होणार आहे, आतमध्ये जाणार आहे. मग हेच आहे द सेम गोज विथ द ब्लंट अँड शार्प नाईफ. जर तुमचा नाईफ म्हणजे चाकू शार्प असेल तर तुम्ही पटपट भाजीपाला कापू शकता, बिकॉज प्रेशर इज मोर. आणि जर तुमचा चाकू ब्लंट म्हणजे धार नसेल, त्याला बोथट असेल, तर प्रेशर कमी होतं आणि आपल्याला पटपट व्हेजिटेबल्स कापता येत नाही. इट ऑल्सो अप्लाइज फॉर दी कॅमल. हे कॅमल साठी सुद्धा लागू पडतं. दॅट इज द अडॅप्टेशन इन दी फुट्स ऑफ कॅमल. कॅमलचे जे फीट ऑफ कॅमल, कॅमलचे जे पाय आहेत त्याचे जे काही सोल असतात ते असे पसरट असतात. काय होतं, पसरट असल्यामुळे त्यांचे पाय मातीमध्ये त्या वाळूमध्ये रुतत नाही, बिकॉज एरिया इज मोर अँड सो द प्रेशर इज लेस. पण हे जर उंटाचे पाय जर पॉइंटेड असते किंवा कमी त्याचा सरफेस असता, सरफेस एरिया असता, तर त्याचे पाय काय झाले असते, वाळूमध्ये रुतले असते, कारण प्रेशर काय झालं असतं, वाढलं असतं. सो आपल्याला समजलं की प्रेशर आणि एरियाचा काय संबंध आहे. इफ एरिया डिक्रीजेस प्रेशर इन्क्रीजेस, इफ प्रेशर एरिया इन्क्रीजेस प्रेशर डिक्रीजेस. आता आपण पाहणार आहोत प्रेशर ऑन सॉलिड्स, प्रेशर ऑन लिक्विड्स अँड प्रेशर ऑफ गॅस. आता सॉलिडचं जर किंवा घन वस्तू ते जर बघितलं आपण, when a weight is kept on a solid, pressure is exerted on it. This pressure depends on the value of the weight and the contact area between the two. आता या ठिकाणी एक फळी दिसते आपल्याला. एकाच ठिकाणी सगळे पुस्तकं दिसत आहेत तर फळी वाकली आहे, आणि अनेक ठिकाणी पुस्तकं ठेवली वेगवेगळी तर फळीवरती काही होत नाही. इथे प्रेशर वाढलेलं आहे, इथे प्रेशर कसं आहे, कमी आहे. म्हणजेच वेट, व्हॅल्यू ऑफ वेट सेमच आहे, एवढीच पुस्तकं आहेत, पण कॉन्टॅक्ट एरिया काय झाला, इथे कमी झाला. इथे कॉन्टॅक्ट एरिया जास्त आहे म्हणून प्रेशर कमी आहे, इथे कॉन्टॅक्ट एरिया कमी झालाय म्हणून प्रेशर वाढलेलं आहे. म्हणजे आपल्याला सांगता येऊ शकतं की जर एखादी वस्तू सॉलिड असेल आणि त्याच्यावर आपण पसरवून सेम वस्तू ठेवली, किंवा धान्याची पोती आहेत एकाच फळीवर एकाच ठिकाणी ठेवली, तर फळी काय होणार आहे, वाकणार आहे. बट इफ यू डिवाइड इट और इफ यू इन्क्रीज द एरिया ऑफ कॉन्टॅक्ट, मग काय होणार आहे, प्रेशर कमी होणार आहे. देन प्रेशर ऑफ लिक्विड. आपल्याला लिक्विड मधलं प्रेशर कसं असतं ते पाहायचं आहे. या ठिकाणी दोन एक्झाम या ठिकाणी डायग्राम्स दिल्यात. या ठिकाणी एका बॉटलला हा फुगा लावलेला आहे, फुगा फुगताना दिसतोय, आणि इथे एक बॉटल आहे, त्या ठिकाणी 3 ठिकाणी छिद्र आहेत. वरच्या छिद्रातनं पाणी कमी पडतंय, त्याच्या खालच्या छिद्रातनं जरा जास्त पडतंय, आणि त्याच्या खालच्या छिद्रातनं जास्त फोर्सने खाली पाणी पडत आहे. That we can say from these diagrams, we can say that at any one level the liquid pressure is the same. कुठल्याही ठिकाणी लिक्विड प्रेशर at given point liquid pressure is same. या ठिकाणी लिक्विड प्रेशर सेम आहे. and if we go down as we go down the pressure increases. As the depth of the liquid increases the pressure also increases. आपण खाली खाली जाऊ पाण्यामध्ये तसं लिक्विडमध्ये, तसं त्याचं प्रेशर काय होत जातं, वाढत जातं. त्यामुळं समुद्राच्या तळाला जे भाग आहे तिथे प्रचंड प्रेशर आपल्याला जाणवतं. आणि ह्या डायग्राम वरून आपल्याला कळतं की द प्रेशर ऍक्ट्स अप ऑन ऑल डिरेक्शन ऑफ द लिक्विड. सगळ्या बाजूने काय होतं, प्रेशर काम करत असतं. Then we will see how gas pressure is वर्कड अपॉन, किंवा गॅस प्रेशर कशा प्रकारे काम करतं हे आपण पाहणार आहोत. आता या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आपल्याला, ऑल गॅसेस अँड लिक्विड हॅव अ कॉमन नेम, दॅट इज फ्लुइड. पाणी असेल किंवा इतर कोणतेही लिक्विड असेल किंवा कोणताही गॅस असेल, त्यांना एकच नाव आहे सगळ्याला, एक कॉमन टर्म आपण वापरतो, फ्लुइड. अ फ्लुइड enclosed in a container exerts its pressure equally in all directions at a point within the fluid, and fluids in a container exert pressure from within on the walls and the bottom of the container. म्हणजे सगळ्या दिशांना सारख्याच प्रकारे
प्रेशर काय केलं जातं, दिलं जातं. नाव वी विल सी ॲटमॉस्फिअरिक प्रेशर. गॅसचं प्रेशर ज्या वेळेला आपण बोलतो त्यावेळेला आपल्याला ॲटमॉस्फिअरिक प्रेशरचं सुद्धा बघायला लागणार आहे, बिकॉज ॲटमॉस्फिअर इज देअर ऑन अर्थ. द एअर envelope of air or envelope of different gases, dust, water vapor, that is together called as air, and that air surrounds the earth from all sides, and this layer is called as atmosphere. आपल्या सभोवती काय आहे, हवेचं आवरण आहे, that is called as atmosphere. म्हणजे त्या atmosphereचं सुद्धा प्रेशर आपल्या अंगावरती आहे, आपल्या डोक्यावरती आहे. The atmosphere exists to about 16 किलोमीटर हाईट. आपल्याला माहिती आहे की पृथ्वीच्या पृष्ठभागावरनं 16 किलोमीटर वर हा ॲटमॉस्फिअरची लेयर आहे किंवा हवेची लेयर आहे, आणि त्याच्या वरती सुद्धा आहे, बट इट इज इन व्हेरी डायल्यूट फॉर्म. म्हणजे 400 किलोमीटर पर्यंत वर सुद्धा ॲटमॉस्फिअर आहे, बट इट इज इन अ डायल्यूट फॉर्म. खूप विरळ वातावरण आहे. मग एवढी प्रचंड हवा आपल्या पृथ्वीच्या आजूबाजूला आहे, तर निश्चितच त्याचं सुद्धा प्रेशर आपल्या अंगावरती किंवा इतर सगळीकडे पृथ्वीवरच्या सगळ्या वस्तूंवरती त्याचं प्रेशर असतं. दॅट इज कॉल्ड ॲज ॲटमॉस्फिअरिक प्रेशर. The pressure, this is the definition of atmospheric pressure. The pressure created due to air is called atmospheric pressure. हवेमुळे निर्माण झालेलं प्रेशर त्याला atmospheric pressure असं म्हटलं जातं. आता प्रचंड प्रेशर आपल्या अंगावरती किंवा आपल्या बॉडीवरती किंवा सगळ्या वस्तूंवरती आहे, कारण आपण पाहिलं या ठिकाणी की 16 किलोमीटर पर्यंत हवेचा थर आहे. हा खूप मोठा थर आहे. 16 किलोमीटर म्हणजे खूप अंतर आहे. तर एवढ्या उंचीवर हवा आहे, तर त्याचं खूप प्रेशर आपल्या अंगावर आहे. आता ॲटमॉस्फिअरिक प्रेशर कसं कॅल्क्युलेट केलं जातं आपण बघूया. The air pressure at the sea level is called 1 atmospheric pressure. सी लेवल वरती म्हणजे समुद्र सपाटीवर जे प्रेशर असतं, एअर प्रेशर असतं, त्याला 1 atmospheric pressure असं म्हणतात. एअर प्रेशर डिक्रीजेस ॲज वन गोज अप इन हाईट फ्रॉम द सी लेवल. आणि जसं आपण समुद्र सपाटीपासून वर जाऊ तसं तसं काय होत जातं, हे ॲटमॉस्फिअरिक प्रेशर कमी कमी होत जातं. आणि जसं समजा आपण लडाख किंवा तिबेट अशा उंच भागांमध्ये गेलो तर तिथे हवेचं प्रेशर हे अजून आपल्याला खूप कमी झालेलं जाणवतं. 1 atmosphere is equal to 101 into 10⁻³ Pascal, that is equal to 1 bar, that is equal to 10⁻³ millibar. 1 millibar is proportionate to 10⁻² Pascal, that is hectopascal. Atmospheric pressure is specified in units millibar or hectopascal. Atmospheric pressure मोजण्याचं किंवा सांगण्याचं हे युनिट्स आहेत, millibar or hectopascal. The atmospheric pressure at a point in air is equal from all sides. एखाद्या ठिकाणी किती प्रेशर आहे, ॲटमॉस्फेरिक प्रेशर हे सगळीकडनं कसं असतं, सारखंच असतं. हाऊ दिस ॲटमॉस्फेरिक प्रेशर इज क्रिएटेड, कशा प्रकारे क्रिएट केलं जातं. आता तुम्हाला या ठिकाणी दिसतंय की हे जे काही पार्टिकल्स आहेत, गॅसेस, द पार्टिकल्स ऑफ गॅस आर कंटिन्युअसली मुव्हिंग. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गॅसचे पार्टिकल्स हे कुठलाही गॅस असेल त्याचे पार्टिकल्स हे सतत फिरत असतात. सो व्हाईल मुव्हिंग और व्हाईल इन अ रँडम मोशन दे कंटिन्युअसली हिट द वॉल्स ऑफ द कंटेनर. आणि जे काही ते ज्या ठिकाणी आहे त्याच्या कंटेनर्स, त्याच्या वॉल्सला, त्याच्या भिंतींना ते सारखे काय करत असतात, हिट करत असतात, म्हणजे धडकत असतात. अँड इन धिस इंटरॅक्शन अ फोर्स इज एक्झर्टेड ऑन द वॉल्स ऑफ द कंटेनर. आणि अशा प्रकारे काय होत असतो, प्रेशर तयार होत असतं. अँड प्रेशर इज क्रिएटेड ड्यू टू धिस फोर्स इन केस ऑफ द गॅसेस. नाव आपण सुद्धा आपल्यावरती सुद्धा ॲटमॉस्फिअरिक प्रेशर आहे, पण मग आपल्याला त्याचा त्रास का होत नाही, बिकॉज आपल्या शरीरामध्ये अनेक ठिकाणी काय आहे, our body or the cavities in our body are also filled with air. आपल्या शरीरामध्ये अनेक कॅव्हिटीज आहेत, म्हणजे पोकळ्या आहेत, ज्याच्यामध्ये सुद्धा एअर आहे. अँड आर्टरीज अँड वेन्स आर फिल्ड विथ ब्लड्स. आपले जे काही आर्टरीज आहेत आणि वेन्स आहेत दॅट आर फिल्ड विथ ब्लड. त्यामुळं आपल्या आतून सुद्धा काय होत असतं, प्रेशर तयार होत असतं. अँड ॲटमॉस्फेरिक प्रेशर अँड आपलं इनसाइड प्रेशर
हे काय होतं, बॅलन्स होतं, त्याच्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारे त्या प्रेशरचा त्रास होत नाही. ओके, सो वी डू नॉट गेट क्रश्ड अंडर वॉटर अँड ड्यू टू ॲटमॉस्फेरिक प्रेशर. म्हणजे आपण पाण्याखाली जरी गेलो, जसं आपण पाण्यामध्ये खाली खाली जाऊ तसं आपल्या शरीरावरचं प्रेशर वाढत जातं. पण आपल्या शरीरातून आतूनच आपली जी काही कॅव्हिटीज आहेत फिल्ड विथ एअर्स अँड द आर्टरीज अँड वेन्स आर फिल्ड विथ ब्लड, आपल्या शरीरामध्ये काही प्रेशर आहे, त्याच्यामुळे आपल्याला या बाहेरच्या प्रेशरचा अजिबात त्रास होत नाही. देन we will see the buoyant force. What do you mean by buoyant force? आता आपण या ठिकाणी एक डायग्राम पाहूया. याच्यामध्ये एक बॉटल आहे ज्याच्यामध्ये पाणी नाहीये. त्या बॉटलचं झाकण लावलेलं आहे. ती बॉटल काय कर रिकामी बॉटल आहे. ती बॉटल प्लास्टिक बॉटल आहे. ती पाण्यावरती तरंगत आहे. आता तीच बॉटल किंवा दुसरी एक तशीच बॉटल आपण पाण्याने पूर्ण भरली आणि पाण्यामध्ये सोडली, तर ती बॉटल तळाशी जात नाही आणि पाण्यावर पण तरंगत नाही. का? कारण त्या बॉटलचं ती जे बॉटलची डेन्सिटी आहे ती एवढी नाहीये की ते खाली तळाशी जाईल. किंवा अजून आपण वेगळ्या भाषेमध्ये असं सांगू शकतो की बॉटल खाली का जातीये, बिकॉज देर इज अ ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्टिंग ऑन इट. पृथ्वीचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स त्याच्यावर काम करतोय, त्यामुळे ती खाली जातीये. पण असा एक फोर्स आहे की जो त्या बॉटल वरती विरुद्ध दिशेने काम करतोय. तो फोर्स आहे द फोर्स ऑफ वॉटर. पाण्याचा जो फोर्स आहे की तो पाणी काय करते, तिला खाली जाऊ देत नाहीये, तिला काय करते, वर रेटते. दॅट इज बॉयंट फोर्स. हा जो वरच्या दिशेने फोर्स अप्लाय होत आहे त्या बॉटलवरती, दॅट इज कॉल्ड ॲज बॉयंट फोर्स. So this force is generated or originated from the water surrounding the bottle. या पाण्याच्या या बॉटलच्या भोवती जो फोर्स आहे, जे पाणी आहे, त्यांनी तो फोर्स काय केलेला आहे, अप्लाय केलेला आहे. दॅट इज कॉल्ड ॲज बॉयंट फोर्स. द अपवर्ड फोर्स ऍक्टिंग ऑन द ऑब्जेक्ट इन वॉटर or other fluid or gas is called buoyant force. म्हणजे एखादा ऑब्जेक्ट किंवा फ्लुइड मध्ये, एखादा ऑब्जेक्ट आहे ते फ्लुइड मध्ये म्हणजे गॅस किंवा लिक्विड मध्ये टाकलेला आहे आणि अपवर्ड फोर्स जो असतो की वरच्या दिशेने त्या ऑब्जेक्टला बुडू देत नाही, दॅट इज कॉल्ड ॲज बॉयंट फोर्स. द फोर्स ऍक्ट्स इन अपवर्ड डिरेक्शन ऑन द ऑब्जेक्ट. फॉर एक्झाम्पल आपण पॅराशूट बघतो. पॅराशूट असतं ते हवेमध्ये तरंगत असतं, ते खाली येत नाही, पूर्ण खाली येऊ शकत नाही. जोपर्यंत ते पॅराशूट लीक होत नाही कुठेतरी, तोपर्यंत ते पूर्ण खाली येत नाही. ते वर का जातं किंवा पूर्ण वर न जाता पूर्ण खाली न जाता मध्ये तरंगत राहतं, दॅट इज बिकॉज ऑफ द बॉयंट फोर्स ऑफ द एअर. आता when an object is dipped in water or in any liquid, a buoyant force acts on it and hence it appears that the weight of the object is reduced. आपण जर एखादी बादली हौदामध्ये टाकली किंवा विहिरीमध्ये बादली सोडली, तर जोपर्यंत ती बादली पाण्यामध्ये आहे तोपर्यंत आपल्याला तिचं वेट, तिचं वजन जास्त जाणवत नाही. कारण तो बॉयंट फोर्स जो असतो वरच्या दिशेने अप्लाय झालेला, त्याच्यामुळे त्या बादलीचं वजन आपल्याला खूप कमी जाणवतं. आणि तीच बादली जर आपण पाण्याच्या वर घेतली तर आपल्याला तिचं वजन जाणवतं, बिकॉज देर इज नो मोर एनी बॉयंट फोर्स ऍक्टिंग ऑन द बकेट. तर बॉयंट फोर्स असल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी त्या बादलीचं वजन कमी वाटतं. सो बॉयंट फोर्स हा कशावर अवलंबून असतो? देर आर टू थिंग्स. व्हॉल्यूम ऑफ द ऑब्जेक्ट. The buoyant force is more if the volume of the dipping object is more. एखादं म्हणजे जे ऑब्जेक्ट पाण्यामध्ये किंवा हवेमध्ये आपण टाकणार आहोत, वायूमध्ये सोडणार आहोत, त्याचं व्हॉल्यूम किती आहे त्याच्यावरती बॉयंट फोर्स अवलंबून असतो. इफ द व्हॉल्यूम इज मोर, द बॉयंट फोर्स इज मोर. त्याच्यामुळं समजा आपण पत्रा टाकला पाण्यामध्ये, तो पत्रा बुडेल, पण त्याच पत्र्याचं जर आपण एखादी होडी बनवली तर ती बुडणार नाही, कारण की होडीचा व्हॉल्यूम काय झालेला असतो, वाढलेला असतो. देन डेन्सिटी ऑफ लिक्विड. मोर द डेन्सिटी ऑफ लिक्विड, मोर इज द फोर्स ऑफ बॉयन्सी. आपल्याला माहिती डेड सी नावाचा एक सी आहे, ज्याच्यामध्ये खूप खारट पाणी आहे, त्याच्यात माणसं बुडू शकत नाही, कारण की त्या पाण्याची डेन्सिटी प्रचंड आहे. त्यामुळं डेन्सिटी जेवढी जास्त तेवढा फोर्स ऑफ बॉयन्सी सुद्धा काय असतो, जास्त असतो. डेन्सिटी वाढली की बुडण्याचं प्रमाण काय होतं, कमी होतं. देन we will going to study the Archimedes principle. आता आर्किमिडीज प्रिन्सिपल पाहण्या अगोदर या ठिकाणी एक छोटीशी ऍक्टिव्हिटी दिलेली आहे, ती आपण थोडक्यात बघूया.
या ठिकाणी एक रबर बँड घेतलेला आहे आणि रबर बँडला या ठिकाणी मार्किंग केलेलं आहे आणि त्या दुसऱ्या बाजूला दगड बांधून तो एम्प्टी जार मध्ये सोडलाय आणि किती दगड खाली गेले किंवा त्याची ही जी लेंथ आहे मार्किंग आणि ते दगड याची रबर बँडची जी लेंथ आहे ती मोजलेली आहे. त्यानंतर पाणी घेतलंय आणि त्या पाण्यामध्ये तोच दगड परत सोडलेला आहे. आपल्याला जाणव दिसतंय की ही जी लेंथ आहे आणि ही लेंथ आहे ही कशी आहे, ही लेंथ जास्त आहे या लेंथ पेक्षा. ही लेंथ कशी आहे, ही दिस इज मोर अँड दिस इज स्मॉल. म्हणजे या ठिकाणी काही नसताना तर रबर जास्त स्ट्रेच झालाय आणि या ठिकाणी पाणी आहे तर तो रबर काय करायला कमी स्ट्रेच झालेला आहे. याच्यावरून आपल्याला बॉयंट फोर्स कुठे जास्त आहे, ऑब्विसली या ठिकाणी बॉयंट फोर्स कसा आहे, जास्त आहे आणि या ठिकाणी कमी आहे. म्हणजे पाण्यामध्ये बॉयंट फोर्स हा जास्त असतो आणि हवेमध्ये तो कमी असतो. हे आपल्याला या ठिकाणी याच्यावरून ते जाणवतंय. मग काय आहे आर्किमिडीज प्रिन्सिपल? When an object is partially or fully immersed in a liquid, a force of buoyancy acts on it in the upward direction. This force is equal to the weight of the fluid displaced by the object. आता हे आपण बघितलंय की when an object is partially or fully immersed in a liquid, a force of buoyancy acts on it in the upward direction. इथपर्यंत आपण बघितलेले अगोदर की एखाद्या द्रवामध्ये वायूमध्ये एखादा पदार्थ बुडवला तर वरच्या दिशेने त्याच्यावरती बॉयंट फोर्स काय करत असतो, काम करत असतो, और फोर्स ऑफ बॉयन्सी त्याच्यावरती काम करत असतो. पण पुढचं या ठिकाणी महत्वाचं आहे, दिस फोर्स इज इक्वल टू द वेट ऑफ द फ्लुइड डिस्प्लेस्ड बाय द ऑब्जेक्ट. द फोर्स इज इक्वल टू किती असतो तो फोर्स? द फोर्स इज इक्वल टू द फ्लुइड डिस्प्लेस्ड बाय द वॉटर. म्हणजे जर हवा असेल किंवा पाणी असेल, त्या दगडाने किंवा त्या ऑब्जेक्टने किती फ्लुइड डिस्प्लेस केलं, म्हणजे किती फ्लुइड बाहेर काढलं, त्याच्यावर जेवढं फ्लुइड बाहेर काढलेलं आहे त्या प्रमाणामध्येच काय असतो, तो फोर्स ऑफ बॉयन्सी त्याच्यावर काम करत असतो. आता आपण बघितलं मगाशी की ते एक जार होतं ते हवेने भरलेलं होतं. हवेची डेन्सिटी कमी असते, त्याच्यामुळं जेवढा गॅस डिस्प्लेस झालेला आहे त्याचं वजन एवढं काही नसणार आहे. पण आपण दुसरीकडे बघितलं की पाण्याने भरलेलं जार आहे, त्या पाण्याची डेन्सिटी ही हवेपेक्षा जास्त आहे अर्थातच. त्यामुळं तेवढ्याच दगडामुळे डिस्प्लेस झालेलं पाण्याचं वेट काय असणार आहे, जास्त असणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी फोर्स ऑफ बॉयन्सी काय झाला, जास्त होता. सो इन दिस वे वी कॅन एक्सप्लेन द principle of Archimedes. This Archimedes principle is very widely used. हा प्रिन्सिपल जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वापरला जातो. कुठे वापरला जातो? इन द कन्स्ट्रक्शन ऑफ शिप्स अँड सबमरीन्स. जहाज किंवा पाणबुड्या यांच्या निर्मितीमध्ये, यांच्या प्रोडक्शनमध्ये हा प्रिन्सिपल वापरला जातो. बिकॉज दॅट इज डिरेक्टली रिलेटेड टू द फोर्स ऑफ बॉयन्सी. एखादं जहाज किती वेट घेऊ शकतं, बॅलन्स करू शकतं, किंवा एखादं सबमरीन मध्ये किती व्हॉल्यूम पाहिजे किंवा किती खोल जायचे त्या सबमरीनला, हे सगळं त्याच्यावरती अवलंबून असतं. देन द इन्स्ट्रुमेंट्स सच ॲज लोकोमीटर, हायग्रोमीटर आर बेस्ड ऑन दिस प्रिन्सिपल. या प्रिन्सिपल वरती आधारित अनेक उपकरणं जसे लॅक्टोमीटर किंवा हायग्रोमीटर सुद्धा आपल्याला तयार झालेले पाहायला मिळतात. Now here is a definition formula for density. What is density? Density is mass upon volume. Density is mass upon volume. मास तेवढंच ठेवलं आणि व्हॉल्यूम जर आपण वाढवला तर डेन्सिटी कमी होते. मास तेवढंच राहिलं आणि व्हॉल्यूम कमी झाला तर डेन्सिटी काय होते, वाढते. The SI unit for density is kilogram per meter cube. The property density is very useful in deciding the purity of the substance. The relative density of a substance is expressed with respect to the density of water. म्हणजे कुठल्याही पदार्थाची रिलेटिव्ह डेन्सिटी सांगायची असेल तर त्यासाठी डेन्सिटी ऑफ वॉटर हे कन्सिडर केली जाते. सो द रिलेटिव्ह डेन्सिटी ऑफ एनी सबस्टन्स इज इक्वल टू डेन्सिटी ऑफ दॅट सबस्टन्स अपॉन डेन्सिटी ऑफ वॉटर. This being a ratio of two equal physical quantities, it has no units. Relative density ला कोणतेही युनिट नाही. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायची आहे. Relative density of a substance is called the specific gravity. Specific gravity ची definition या ठिकाणी आपल्याला समजते. Relative density of a substance is called its specific gravity.
तर अशा प्रकारे हा धडा आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. या धड्याखालची प्रश्नोत्तरं लवकरच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिळतील. सो इफ यू हॅव नॉट सबस्क्राईब द चॅनल येट, kindly subscribe the channel for all upcoming videos. Thank you so much for watching this video.